नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी जाधव क्लासेस आणि यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. मागील व्हिडिओ मध्ये आपण इंटीजर्स या विषयी आपण माहिती पाहिलेली, मल्टिप्लिकेशन ऑफ मल्टिप्लिकेशन अँड डिव्हिजन ऑफ इंटीजर्स या गोष्टीविषयी आपण मागील व्हिडिओ मध्ये आपण माहिती पाहिलेली आहे. या व्हिडिओ मध्ये आपण बेसिक कन्सेप्ट इन ज्योमेट्री या सब बीच्या वर्गामधील पहिला धडा आपण पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, पॉइंट म्हणजे काय बेटा? बिंदू. बिंदू म्हणजे काय? टिम्बन दर्शवलेला जातो. बघा, लाईन सेगमेंट म्हणजे काय? रेषा खंड. रेषाखंड हा दोन्ही बाजूला काय असे टिंब असतो बेटा, लक्ष द्या. लाईन म्हणजे काय बेटा? रेषा. दोन्ही साईडला काय असतो बेटा? एरो. लक्ष द्या. रे म्हणजे काय बेटा? किरण. किरण एका साईडला बिंदू असतो, दुसऱ्या साईडला काय असतो? एरो. आणि पहिल्यांदा काय बेटा? बिंदू. बिंदू म्हणजे काय? पॉइंट दर्शवला जातो. लाईन सेगमेंट काय म्हणतो मराठी मध्ये? म्हणतो आपण रेषाखंड. एका दोन्ही साईडला काय असतो बेटा? बिंदू असतात आणि मध्ये काय अशी रेषा असते, तर आपण काय म्हणतो? रेषाखंड. लाईन म्हणजे काय? रेषा. दोन्ही साईडला काय असतो बेटा? एरो. आणि रे म्हणजे काय बेटा? किरण. एका साईडला पॉइंट असतो, दुसऱ्या साईडला काय असतो? एरो चिन्ह असतं. चार कन्सेप्ट तुम्हाला समजले असतील. बघा, कोलिनियर पॉइंट म्हणजे काय? एक रेषीय बिंदू. म्हणजे काय? जे बिंदू एका सरळ रेषेवर असतात. बघा, ए बी सी डी म्हणजे काय? एका सरळ रेषेवर असणारे जे बिंदू असतात त्याला आपण काय? एक रेषीय बिंदू किंवा कोलिनियर पॉइंट असे म्हणतो. बघा, नॉन कोलिनियर पॉइंट म्हणजे काय? नैक रेषीय बिंदू. म्हणजे काय? ते एका सरळ रेषेमध्ये काय राहत नाही. पॉइंट लक्ष द्या. बघा, हा पॉइंट येते, हा पॉइंट येते आणि हा पॉइंट वर आहे. म्हणजे काय? एक रेषीय बिंदू नाही. म्हणजे काय? नैक रेषीय. म्हणजे एका सरळ रेषेमध्ये हे बिंदू नाही, म्हणून त्याला आपण काय म्हणतो? नॉन कोलिनियर पॉइंट. आता पुढे पॉइंट काय म्हणा? प्रतल. प्रतल म्हणजे काय? एक्स. बघा, हे काय म्हणतो आपण? प्रतल. हे व्हाईट बोर्ड पण नाही, एक काय? प्रतलच आहे. त्याला काय म्हणतो म्हणा? प्रतल. पॅरलल लाईन्स म्हणजे काय? समांतर रेषा. एकाला समान, दोन्ही पण. याला हे समांतर रेषा, हे पण याला काय? समांतर रेषा. म्हणजे काय? याला काय म्हणतो आपण? पॅरलल लाईन्स. म्हणजे काय? समांतर रेषा. एकाला एक समान, ह्या रेषेला ही रेषा.